प्रिय विद्यार्थी मित्रांनो नमस्कार। मागच्या तासाला आपण भारतीय संविधानाचे निर्माते आधुनिक भारताचे जनक बाबासाहेब डॉक्टर भीमराव आंबेडकर रामजी आंबेडकर यांनी भारतीय लोकशाही विषयीचे जे चिंतन 20 मे 1956 रोजी व्हॉइस ऑफ अमेरिका या नभोवाणी केंद्रावरून जे इंग्रजी भाषेत भाषण केलेलं आहे त्या भाषणाचा डॉक्टर नरेंद्र जाधव यांनी संपादित केलेल्या बोल महामानवाचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची मर्मभेदी भाषणे खंड 2 या संपादित ग्रंथातील मराठी अनुवादाद्वारे समजत चाललेले आहोत। डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी भारतीय लोकशाहीचे भवितव्य काय या विषयावर 20 मे 1956 रोजी व्हॉइस ऑफ अमेरिका या नभोवाणी केंद्रावर भाषण दिलेले होते। त्या भाषणात त्यांनी भारतीय लोकशाहीचे भवितव्य काय या मूलगामी प्रश्नासंबंधीतले लोकशाही विषयक मूलगामी चिंतन मांडलेलं आहे। हे चिंतन आपण मागच्या तासापर्यंतपासून समजत चाललेलो होतो। डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात की काय भारतात खरंच लोकशाही आहे काय? कोणी म्हणतात की भारतात गणराज्य आहे याचा अर्थ लोकशाही आहे, कोणी म्हणतात संसदीय शासन पद्धती भारतात आहे म्हणून भारतात लोकशाही आहे, परंतु ही दोन्ही मतं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर खोडून काढतात। खरं तर गणराज्य असो किंवा संसदीय शासन प्रणाली असो त्यामध्ये लोकशाही अस्तित्वात असतेच असं नाही। डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची लोकशाही विषयक संकल्पना फार वेगळी आहे। ते म्हणतात लोकशाही ही सहजीवनाची एक पद्धत आहे आणि भारतीय समाजातून हे सहजीवन हरवले असल्याच्यामुळे भारतात लोकशाही नाही असा काहीसा निष्कर्ष भारतीय संविधानाचे निर्माते या नात्यानंसुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अतिशय धीरगंभीरपणे मांडतात। कारण समाजाचं एकत्व, सामुदायिक प्रेरणा, व्यापक कल्याणाची इच्छा आणि सार्वजनिक उद्दिष्टांबाबत निष्ठा, परस्पर तळमळ आणि सहकार्य या तत्वांनीच समाजाचं एकत्व धारण केलेलं असते आणि भारतीय समाजात या तत्वांचीच पायमल्ली होत आहे आणि पर्यायाने लोकशाही कमकुवत होते आहे। भारतीय लोकशाही आपल्याला जिवंत ठेवायची असेल तर समाजाच्या या 5 गुणवैशिष्ट्यांनी युक्त असा समाज आपल्या भारतीय लोकांना निर्माण करावा लागेल असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे स्पष्ट मत आहे। मग असा भारतीय समाज निर्माण झालेला नाही त्याला कारण म्हणजे भारतातील जातीव्यवस्था। कारण भारतीय समाज हा जातीव्यवस्थेच्या चिखलात एवढा रुतून पडलेला आहे की राजकारण असो की उद्योगधंदे, वाणिज्य, शिक्षण क्षेत्र असो, कोणत्याही क्षेत्रात जा परंतु मागासवर्गीयांना मुख्याच्या जागी स्थान मिळालेलं नाही, इतरांना त्यांना प्रवेश नाकारलेला आहे, इव्हन दानधर्माच्या क्षेत्रात सुद्धा असा प्रवेश नाही। एखादा फारशी आपल्या मृत्यूनंतर आपली संपत्ती फारशी लोकांमध्ये वाटतो, जैन स्वतःची संपत्ती जैनांमध्ये वाटतो, मारवाडी आपली संपत्ती मारवाडी समाजासाठी ठेवतो, ब्राह्मणाचा मृत्यू झाल्यावर तोही स्वतःची संपत्ती ब्राह्मणांसाठी ठेवतो, इतरही लोक तसेच दानधर्माच्या क्षेत्रातसुद्धा आपलं जातवर्चस्व कायम ठेवण्याच्यासाठी आपल्याच जातीच्या लोकांना आपल्या मरणपर्यंत संपत्तीचे वारसदार करतात। यावरून दानधर्माच्या क्षेत्रातसुद्धा जातश्रेष्ठता हा तत्व कसा काम करतो आहे हेही आपल्या सर्वांच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लक्षात आणून देतात आणि म्हणूनच ते असे म्हणतात
की राजकारण उद्योग वाणिज्य आणि शिक्षण कोणताही क्षेत्र असो त्या क्षेत्रामध्ये मागास वर्गांना स्थान नाही। जातीव्यवस्थेचे आणखीनच काही वैशिष्ट्ये त्यांनी सांगितलेले आहेत। त्यापैकी पहिला वैशिष्ट्य ते सांगतात की जातीव्यवस्थेचे खास एक वैशिष्ट्य आहे त्यामुळे लोकशाही प्रभावित झाली आहे। ते वैशिष्ट्य म्हणजे श्रेणीबद्ध विषमता होय। श्रेणीबद्ध विषमता हे जातीव्यवस्थेचे खास वैशिष्ट्य आहे असे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर का म्हणतात, कारण या जातींमध्ये सर्वांना समान दर्जा नाही। एक जात दुसऱ्या जातीपेक्षा स्वतःला श्रेष्ठ समजत चाललेले आहे आणि ही तिच्या चढत्या क्रमाने द्वेष आणि उतरत्या क्रमाने तिरस्कार मांडत जाते आहे। त्यालाच श्रेणीबद्ध विषमता असे शब्दप्रयोग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सुचवतात। स्पष्ट भाषेत सांगायचं झाल्याच्यानंतर आपल्याला असं म्हणता येईल की भारतीय समाज हा चार वर्णात विभागलेला आहे। पहिलं ब्राह्मण, दुसरा क्षत्रिय, तिसरा वैश्य आणि चौथा शूद्र। आणि या चारही वर्णांच्या बाहेर खाली अतिशूद्रांचा, मायनॉरिटीजचा असा वेगवेगळा सुद्धा वर्ग आहे, ते आपण पाहतच आलेले आहोत। डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना हे म्हणायचं आहे की जातीव्यवस्थेत चढत्या क्रमाने द्वेष असतो। आपण ते उदाहरणादाखल समजून घेऊया। कसं? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात की या जातीव्यवस्थेत चढत्या क्रमाने द्वेष असतो। पहा, हा पहिला वर्ग ब्राह्मणाचा, दुसरा वर्ग क्षत्रियाचा, तिसरा वर्ग वैश्याचा, चौथा वर्ग शूद्रांचा। तर चढत्या क्रमाने द्वेष, हा चढत्या क्रमाने द्वेष कसा असतो ते पहा। शूद्रांना असं वाटते या चतुर्वर्ण व्यवस्थेतील शूद्रांना अर्थात मागासवर्गीयांना, ओबीसींना, अदर बॅकवर्ड क्लासेसला असं वाटते की वैश्य त्यांच्यापेक्षा श्रेष्ठ आहेत, त्यामुळे शूद्र वैश्यांचा द्वेष करतात। वैश्यांपेक्षा क्षत्रिय वरचे आहेत, श्रेष्ठ दर्जाचे आहेत, त्यामुळे शूद्र पुन्हा क्षत्रियांचा वैश्यांपेक्षा जास्त द्वेष करतात। पुन्हा ब्राह्मण या चतुर्वर्ण व्यवस्थेत श्रेष्ठत्वाचं स्थान मिळवणं आहे, वरचं स्थान मिळवणं आहे, त्यामुळे शूद्र हा खालचा गट ब्राह्मण या वरच्या गटाचा चढत्या क्रमाने द्वेष करतो। हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे मत आपल्याला या त्रिकोणावरील समाज, या त्रिकोणावर चातुर्वर्ण व्यवस्थेची जी समाजरचना आपण चितारलेली आहे त्या चितारलेल्या भागावरून तुम्हाला या जातीव्यवस्थेत चढत्या क्रमाने द्वेष कसा केला जातो हे आपल्याला समजून येईल। मग उतरत्या क्रमाने तिरस्कारसुद्धा असतो। हा उतरत्या क्रमाने तिरस्कार कसा असतो? ब्राह्मण वरच्या स्थानावर असल्याच्यामुळे तो आपसुकच आपल्या खालील असलेल्या क्षत्रियाचा द्वेष करतो, त्याखालील असलेल्या वैश्याचा द्वेष करतो, त्याखालील असलेल्या शूद्राचा अतिशय जास्त द्वेष करतो। त्यामुळे या जातीव्यवस्थेत चढत्या क्रमाने द्वेष आणि उतरत्या क्रमाने तिरस्कार ही भावना दृढमोल झालेली आहे। आणि याच रचनेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जातीव्यवस्थेचे श्रेणीबद्ध विषमता असा शब्दप्रयोग करतात। आणि ही श्रेणीबद्ध विषमताच भारतीय लोकशाहीला मारक ठरते आहे, ती तारक ठरू शकत नाही। कारण या असल्या श्रेणीबद्ध विषमतेयुक्त जातीव्यवस्थेच्यामुळे लोकजीवनात सहजीवन येत नाही आणि सहजीवनाचा राज झाल्याच्यामुळे भारतीय समाजात लोकशाहीच अस्तित्वात नाही असा निष्कर्ष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात। पुढे पहा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जातीव्यवस्थेचे दुसरा एक दुष्ट परिणाम सांगतात। पहिलं आपण श्रेणीबद्ध विषमता आणि दुसरा आहे विषमता। काय आहे? प्रत्यक्षात दोन जातीतील तेजना आणि प्रतिसाद हे मुळातच एकांगी आहेत असे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात। उच्च जातींनी एका ठराविक पद्धतीने वागावे आणि खालच्या जातींनी एका रूढ झालेल्या पद्धतीनेच प्रतिसाद द्यावा अशी हे विषमता आहे। याचा अर्थ असा की विविध जातींना प्रोत्साहनाची आणि त्यानुसार प्रतिसाद देण्याची समान संधी उपलब्ध नसल्याने
परिणामतः यामुळे काहींना मालक होण्याचे शिक्षण मिळते, हे खरं आहे. वेद प्रमाण असलेलंच मत आहे काय की अध्ययन अध्यापन हे श्रेष्ठ दर्जाचं काम ब्रह्माच्या मुखातून ब्राह्मणाचा जन्म झाला असल्याच्यामुळे ब्राह्मणाने अध्ययन अध्यापनाचं कार्य करावं हे चातुर्वर्ण व्यवस्थेने आणि ब्रह्मानेही सांगितलेलं आहे. वेदातही याचा उल्लेख आपल्याला आढळतो आणि हेच ही याच विषमतेच्यामुळे त्या पद्धतीनं ब्राह्मणांनी वागावे आणि खालच्या जातींनी त्यांना प्रतिसाद द्यावा यामुळे खालच्या जातीतले लोक फक्त चातुर्वर्ण्य धर्माला प्रतिसाद देत आलेले आहेत. त्यामुळे या चातुर्वर्ण्य व्यवस्थेत विषमतेमुळे काही लोक मालक ठरतात तर काही लोक गुलाम ठरतात, शूद्र ठरतात, चाकर ठरतात. आणि या विषमतेमुळे मानवी जीवनातील विविध अनुभवांच्या मुक्त आदानप्रदानाला प्रतिबंध केल्यामुळे प्रत्येक घटक त्यांच्या नैसर्गिक अधिकाराला मुकतो. यामुळे विशेषाधिकार तयार होतो आणि नैसर्गिक अधिकार हिरावून घेतलेले असे दोन वर्ग समाजात तयार होतात. आणि म्हणूनच आपल्या भारतीय समाजात सुद्धा असे दोन वर्ग तयार झालेले आहेत, विभाजन झालेले आहेत. एक म्हणजे अभिजनांचा वर्ग, अभिजन म्हणजेच त्रैवर्णिक लोक, ब्राह्मण, क्षत्रिय आणि वैश्य. या त्रैवर्णिकांना द्विज असंही म्हणतात, त्यालाच अभिजन वर्ग असेसुद्धा ज्योतिराव फुले यांनीसुद्धा समजलेले आहे. या अभिजनांविरुद्ध भारतात बहुजनांची लढाई सुरू आहे. अर्थात या अभिजनांच्या विरोधात बहुजन ही लढाई अनिवार्य रूप धारण करत आहे. अभिजन विरुद्ध बहुजन, बहुजन इज नॉट इज इक्वल टू महार, बहुजन इज नॉट इज इक्वल टू चांभार. बहुजन म्हणजेच इथला मागास वर्ग, दॅट मीन्स OBC, अदर बॅकवर्ड क्लासेस, दॅट मीन्स ST, शेड्यूल ट्राईब अनुसूचित जाती, दॅट मीन्स SC, शेड्यूल कास्ट अनुसूचित जाती, अँड मायनॉरिटीज जस्ट लाईक जैन, बुद्धिस्ट, शीख, मुस्लिम, असा तमाम वर्ग म्हणजे बहुजनांचा वर्ग. होय. जातीव्यवस्थेचे आणखीनच दुसरे वैशिष्ट्ये म्हणजे विषमता. आणि या विषमतेच्यामुळे समाजात दोन वर्ग तयार होतात. त्यापैकी पहिला वर्ग हा अभिजनांचा वर्ग तयार होतो आणि दुसरा वर्ग हा बहुजनांचा वर्ग तयार होतो. आणि असे दोन वर्ग तयार झाल्याच्यामुळे समाजात तेढ निर्माण होते. हे विभाजनच सामाजिक अभिसरणाला, सोशल एंडोसमॉसिसला प्रतिबंध घालते. म्हणजे सामाजिक अभिसरण दोन्ही वर्ग एक जिन्सी स्वभावाने एकत्र येत नाहीत. अर्थातच सामाजिक अभिसरण हे दृढमूल होत नाहीत आणि सामाजिक अभिसरणाच्या या अभावानेच लोकशाहीला बाधा निर्माण होते आहे. आणि सामाजिक अभिसरण हे विषमतेच्यामुळे होत असल्याच्यामुळे विषमता हा जातीव्यवस्थेचा आणखी एक दुसरा वैशिष्ट्य आहे की ज्या वैशिष्ट्यामुळे लोकशाहीमध्ये सहजीवनाचा अभाव. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यासारख्या महान तत्वचिंतकास, संविधान निर्मात्यास पडलेला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जातीव्यवस्थेचा आणखी तिसरा वैशिष्ट्य सांगतात, तो कसा. या जातीव्यवस्थेने प्रत्येक जातधिष्ठित व्यवसायाकडे बांधलेले आहे. म्हणजे उदाहरणार्थ समजायचं झालं तर लोहाराने लोहारकाम करायचं, खात्याने खातीकाम करायचं, सुतारानं सुतारकाम करायचं, कुंभ्याने शेती करायची, तेलाने तेल काढायचा, तर महार चांभारांनी ढोर ओढायची. अशी जाती जातीला एक एक व्यवसाय चिकटले असल्याच्यामुळे पुढच्या व्यक्तीत तिची आवडनिवडप्रमाणे व्यवसायाची निवड करीत असेल तर त्यामध्ये निश्चितच समाजाचे सुसंगतरित्या स्थिर होत असतो. खरं म्हणजे व्यक्ती जर आपल्या आवडीनिवडीनुसार व्यवसाय धारण करत असेल तर समाजाचं हित त्याच्यात आहे. परंतु
जाती व्यवस्थेमुळे जर व्यवसाय चिकटले गेले असतील, म्हणजे तो एखादा व्यक्ती कितीही चांगला असेल परंतु अध्ययन अध्यापनाचं कार्य हे जर ब्राह्मणांनाच करावं असं जर ठरलं गेलं असेल, म्हणजे शिक्षक ब्राह्मणच होईल, सर्वांचा गुरु ब्राह्मणच असू शकतो, याहून दुसरा वेगळा कोणी लोहार होऊ शकत नाही, कोणी चांभार होऊ शकत नाही, कोणी महार होऊ शकत नाही, असं जर चातुर्वर्ण व्यवस्थेने ठरवलेलं असेल तर अशा वेळेला समाज हा सुसंगतरित्या प्रगती करत नाहीत। परंतु प्रत्येक माणसाची क्षमता आणि कृतिशीलतेची अमर्याद विविधता आपल्याकडे असते आहे, सर आपल्याकडेच नाही तर जगात सर्वत्र असते आहे। प्रत्येक व्यक्तीची व्यक्तिगत क्षमता आणि त्याची कृतिशीलता यामध्ये अमर्याद विविधता दिसून येते आहे। डिफरंट पर्सनॅलिटी आहोत, व्यक्ती तितक्या प्रवृत्ती म्हणतात, तसेच व्यक्ती तितक्या क्षमतासुद्धा आहेत, त्यामुळे वेगवेगळ्या व्यक्तींकडे वेगवेगळ्या स्वरूपाच्या क्षमता आहेत। त्या क्षमता धारण न करता आपण त्यांच्या क्षमतांना वाव न देता बळजबरीने जाती व्यवसायाच्यामुळे तेच व्यवसाय करण्याला त्यांना आपण बाध्य करत आलेले आहोत। त्यामुळे या वर्णव्यवस्थेमुळे जातव्यवस्थेच्यामुळे समाजात स्थिरीकरण तयार झालेलं आहे आणि हे स्थिरीकरणच व्यक्तिविकासाला खुंटविते आहे। ही जाणीवपूर्वक केलेली खुंटवण्याची प्रक्रिया लोकशाहीला हेतुपुरस्पर नकार देत आलेली आहे। अर्थात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असे म्हणतात की श्रेणीबद्ध विषमता यामुळे सामाजिक अभिसरणाची प्रक्रिया खुंटावते आणि व्यक्तिविकासाला सुद्धा या सामाजिक स्थिरीकरणाच्यामुळे दोन वर्गात विभागला गेल्याच्यामुळे व्यक्तिविकास खुंटवण्याची प्रक्रिया हे सामाजिक स्थिरीकरण करते आणि यामुळेच लोकशाहीला प्रचंड अडथळे तयार होतात आणि इथूनच लोकशाहीला ही जाती व्यवस्था नकार देत असते आहे। त्यामुळे ही जाती व्यवस्था कशी संपविता येईल का हा दुसरा प्रश्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या ठिकाणी उपस्थित करतात। ही जाती व्यवस्था भारतीय लोकजीवनातून संपवता येईल का, फार मोठा अडगडीचा प्रश्न आहे। भारतीय संसदेचे अधिवेशन, भारतीय संविधान 26 जानेवारी 1950 रोजीपासून लागू झाले, परंतु एकाही संसदपटूने अजूनपर्यंत जात निर्मूलनाचा विधेयक मांडलेला नाही। यावरून तुम्ही समजू शकता की भारतीय समाजात जात किती महत्त्वपूर्ण आहे आणि यामुळेच भारतीय समाजाचा रास, भारतीय समाजाच्या लोकशाही तत्वांचा राससुद्धा होत चाललेला आहे। जात निर्मूलनाचा कायदा होणे अतिशय आवश्यक आहे, परंतु ही जाती व्यवस्था संपवता येईल का, त्याच्यासाठी आपल्याला तिच्या श्रेणीबद्ध विषमता तत्वावर हल्ला करावा लागेल। जाती व्यवस्थेचा प्राण असलेली श्रेणीबद्ध विषमता, जेव्हा लोक उच्च आणि निम्न अशा दोनच वर्गात विभागलेले असतात तेव्हा वरच्या वर्गाशी संघर्ष करण्याच्या उद्देशाने निम्न वर्गाला संघटित होणे सोपे जाते। यामुळे बहुजन लोक अभिजनांच्या विरोधात एकत्र येतात, संघटित होतात, हे खरं आहे, परंतु येथे निम्न जातीचा एकच वर्ग नाही, बहुजनांचा एकच वर्ग नाही, या वर्गामध्ये सुद्धा विविधता आहे। हा वर्ग निम्न आणि अतिनिम्नांचा आहे, म्हणजे शूद्र, त्याच्या खाली अतिशूद्र, त्याच्या खाली अल्पसंख्याक, अशी काहीशी रचना सुप्तपणे भारतीय समाजात अजूनही दिसून येते आहे। हे निम्न अतिनिम्नांच्या सोबत संघटित होऊ शकत नाहीत, कारण खालच्या स्तरातील निम्नांना अशी भीती वाटत असते की जर तो अतिनिम्नांचा स्तर उंचावण्यात यशस्वी झाला तर त्याला त्याच्या जातीला समाजात असलेले वरचे स्थान गमवावे लागेल आणि तो असे स्थान गमवू इच्छित नाही। त्यामुळेच अतिनिम्नांच्या साथीला निम्न येत नाहीत। स्पष्ट भाषेत सांगायचं झालं तर शूद्र अतिशूद्रांच्या मदतीला येत नाहीत। असे विभाजन बहुजन वर्गातही झालं असल्या कारणानं बहुजन वर्गाचे सुसंघटित एकत्रित येणे संभवत नाहीत। आणि आपल्याला जाती व्यवस्था संपवायची असेल तर श्रेणीबद्ध विषमतेला आधी संपवावं लागेल। हे संपवण्याच्यासाठी विचारपूर्वक आपल्याला कृती करावी लागेल। दुसरा अडथळा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या
विचार चिंतनातून समोर आलेला आहे। जाते व्यवस्थेत आणखी दुसरा एक अडथळा आहे, पहिला अडथळा श्रेणीबद्ध विषमता, तर दुसरा आपले समाज ही कशात आहे हे ओळखता न आल्यामुळे एकत्रितपणे कृती करण्याची प्रसंगी भारतीय समाज पंगू ठरतो आहे। डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्लेटो यांचं उदाहरण देऊन म्हणतात, प्लेटोने म्हटल्याप्रमाणे सामाजिक संघटन हे अंतिमतः जीवित सध्याच्या जाणीवेवर अवलंबून असते। कोणत्याही समाजाचं सामाजिक संघटन, अंतिम संघटन हे जीवित साधना सध्याच्या जाणीवेवर अवलंबून असते। भारतीय समाज जर एकजिनशी असता, तो जातीजातीत विखुरलेला नसता, तर प्लेटो म्हणतो त्याप्रमाणे भारतीय समाजाला त्याचं सामाजिक संघटन अर्थात जीवनाचं साध्य, जीवनाचा विकास, जीवनाचं सर्वांगीण कल्याण या जाणीवेवर अवलंबून असला असता। परंतु भारतीय समाजाचं सामाजिक संघटन तसं नाही, एक जाणीवेचा, एक सर्व कल्याणी तत्वाचा भारतीय समाज अंगीकार करू शकत नाहीत, कारण समाजित कशात आहे हे जाती व्यवस्थेमुळे भारतीय समाजाच्या लक्षातच येत नाही आणि त्यामुळेच भारतीय समाज पंगू ठरत चाललेला आहे। जर आपण आपल्या साध्याबद्दल अनभिज्ञ असू, आपल्याला आपल्या भारतीय समाज बांधवांना जर आपले साध्य एक आहे हे माहीतच नसेल, अनभिज्ञ असतील त्यापासून, तर आपले हित कशात आहे हे जर आपणास माहीत नसेल तर सर्व बाबींसाठी आकस्मिकता व लहरीपणा यांच्या कृपेवरच आपल्या सर्वांना अवलंबून राहावे लागेल। जोपर्यंत आपल्याजवळ सुपरिणामाबाबत बुद्धिवादी निर्णयाचे निकष नसतील तोपर्यंत कोणत्याही शक्यतांना आपण चालना द्यावी हे आपल्याला ठरविता येणार नाही। आता उदाहरणं समजून घेऊया। आता हल्ली गेल्या 15-20 दिवसांपासून राष्ट्रीय पटलावर 3 कृषी विधेयकांच्या विरोधात आपले शेतकरी बांधव, पंजाबमधील शेतकरी बांधव आंदोलन करीत आहेत। परंतु हे आंदोलन कशासाठी आहे, तर शेतकऱ्यांचं कल्याण व्हावं याच्यासाठी आहे। आता शेतकरी आपल्या कल्याणाचा प्रश्न विधेयकाच्या रूपानं गव्हर्नमेंटने मांडलेला नाही अशी शंका शेतकऱ्यांनी घेतली असल्याच्यामुळे शेतकऱ्यांच्या बाजूचे, शेतकऱ्यांच्या समर्थनात आलेले आहेत। परंतु काही सरकारच्या बाजूचे असलेले लोक, व्यवस्थेच्या बाजूचे असलेले लोक या शेतकरी आंदोलनाच्या अजूनही विरोधात आहेत। याचाच अर्थ काय, समाजहित कशात आहे हे भारतीय लोकांना अजूनपर्यंत तुर्तास पटलेलं नाही। जर त्यांना आजच्या घडीला समाजहित हे जर शेतकऱ्यांच्या हितातच आहे हे जर पटलं असते, तर संपूर्ण भारतीय समाज आज शेतकरी आंदोलनाला पाठिंबा देत असला असता। परंतु तसं काही होत नाही आहे, कारण हा भारतीय समाज वेगळ्या जातीत, वेगळ्या वर्गात विखुरलेला असल्याच्यामुळे सर्वच वर्गातील लोकांना आकस्मिकता आणि लहरीपणा यांच्या कृपेवर आपल्या कल्याणाकडे पाहावं लागते आहे। जोपर्यंत आपल्याजवळ सुपरिणामाबाबत बुद्धिवादी निर्णयाचे निकष नसतील, कारण बुद्धिवादी लोकांनी अजूनपर्यंत या संदर्भातला निर्णय जाहीर केलेला नाही आणि हीच आपली सर्वांची अडचण आहे। कोणत्या शक्यतांना आपण चालना द्यावी हे आपल्याला ठरविता येणार नाही। प्रश्न असा आहे की न्याय्य आणि एकजिनशी समाज निर्माण करण्याच्या ध्येयप्राप्तीच्या मार्गातील जातीबद्ध रचनेचा अनुल्लंघनीय अडथळा दूर केल्याशिवाय भारतीय समाज हे ध्येय साध्य करू शकेल काय, असे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रश्न उपस्थित करतात। जातीबद्ध समाज रचना अस्तित्वात असताना एकजिनसी समाज निर्माण होणे शक्य आहे का? चुकीचे मूल्यमापन आणि चुकीचे वास्तव दर्शन यामुळे सर्व भारतीयांच्या मनात गोंधळ उडालेला आहे आणि त्यांना चुकीच्या दिशेने नेले आहे। असंघटित आणि खंडित समाज विविध प्रकारची प्रारूपे आणि प्रमाणे यांनी निर्धारित असतो। भारतीय समाज हा असंघटित स्वरूपात आहे, त्यामुळे हा खंडित समाज आहे। विविध प्रकारचे प्रारूपे आणि प्रमाणे यांनी निर्धारित तो आहे। अशा परिस्थितीत जातीच्या प्रश्नामुळे प्रत्येक भारतीयाला मनाची सुसंगतता प्राप्त करणे अशक्यप्राय झाले आहे आणि त्यामुळेच भारतीय मनाची सुसंगतता तयार झाली नसल्याकारणानेच जातीव्यवस्था बळकट होत चालली आहे आणि
ही अडचणच लोकशाहीला मारक स्वरूपाची आहे। शिक्षणामुळे जातींचा विध्वंस होऊ शकतो काय, हा नंतरचा प्रश्न आपल्या चिंतनात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उपस्थित करतात। याचे उत्तर अतिशय आत्मविश्वासाने ते देतात। शिक्षणामुळे जातींचा विध्वंस होऊ शकतो काय, याचे उत्तर होय आहे, नाही असे। याचे उत्तर जसे होय आहे त्याप्रमाणे नाही असेही आहे। आज जे शिक्षण दिले जाते तेच जर दिले जाणार असेल तर त्या शिक्षणाचा जातीवर काहीच परिणाम होणार नाही। डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 1956 केलेलं हे भाषण आहे। आज जसे भारतीय लोकांना जे शिक्षण दिले जाते असेच शिक्षण जर पुढेही दिले गेले तर कदाचित शिक्षणामुळे जातींचा विध्वंस होऊ शकतो काय, याचं उत्तर नाही असं आहे। परंतु ह्या शिक्षण जर बदल केला तर कदाचित त्याचं उत्तर होय असाही आपल्याला जाणवू शकेल। ती ज्या स्वरूपात आहे त्याच स्वरूपात राहील। ब्राह्मणजात याचे ज्वलंत उदाहरण आहे। ब्राह्मणजात याचे ज्वलंत उदाहरण आहे। तिच्यातील 100% शिकलेले आहेत। ब्राह्मणजातीतले लोक 100% साक्षर आहेत, कारण आधीपासूनच त्यांच्याकडे शिक्षण क्षेत्र सोपवलं असल्याच्यामुळे त्या समुदायात साक्षरतेचा प्रमाण अधिक आहे। तिच्यातील बहुसंख्य उच्च शिक्षित आहेत, उच्च विद्याविभूषित आहेत। असे असतानाही एकही ब्राह्मण जातीविरुद्ध असल्याचे दिसत नाहीत। जर शिक्षणाच्यामुळे जातीचा विध्वंस करता येते हे जर आपण तत्व अंगीकारलं तर या अर्थाने तर ब्राह्मण समुदायातील लोक सर्वाधिक बहुसंख्येने उच्च शिक्षित आहेत। परंतु जातीच्या विरोधात कोणत्याही ब्राह्मणाला असं वाटत नाही की भारतातील प्रत्येक मंदिरात आमचं पुरोहितत्व बंद करून इतर खालच्या जातीतल्या लोकांना पुरोहितत्व, पुजारीपण, मठाधिपती बनवता येईल असा विचार, कोणी खालच्या जातीतला शंकराचार्य बनवता येईल असा विचार संभवतच नाहीत। अर्थात ब्राह्मण समुदायातील लोक 100% शिक्षित असूनही जात विध्वंसाकडे त्यांचा मार्ग दिसून येत नाहीत। याचाच अर्थ शिक्षणाच्या मार्गातून जातीचा विध्वंस करता येईल का, तर उत्तर आपल्या लक्षात येते नाही। परंतु वास्तविकता अशी आहे की वरच्या जातीतील शिक्षण घेतलेल्या माणसास शिक्षण घेण्यापूर्वीच्या अवस्थेच्या तुलनेत शिक्षण प्राप्त केल्यानंतर जातीव्यवस्था टिकून राहावी असे प्रकर्षाने वाटत असते, आणि असे जर वाटत असेल तर शिक्षणाच्यामुळे जातीव्यवस्थेचा विध्वंस करता यायचा नाही, जातीचं निर्मूलन करता यायचं नाही। शिक्षण घेतल्याच्या नंतर त्यांच्या वृत्ती प्रवृत्तीत बदल झाला पाहिजे, जातीव्यवस्था नष्ट केलं पाहिजे या विचारधारणेचे ते झाले पाहिजेत, तेव्हा कुठं शिक्षण प्राप्तीच्या नंतर जातीव्यवस्थेलाचे निर्मूलन या शिक्षित लोकांना करता येऊ शकेल, अदरवाईज करता यायचं नाही। कारण हेच शिक्षण आपल्याला मोठे पद उपलब्ध होण्याची अधिकच संधी देत असल्याच्यामुळे जातीव्यवस्था कायम ठेवण्यासाठी तो अधिक रुची घ्यायला लागतो। शिक्षणामुळेच शिक्षित माणसाला समाजात मोठं स्थान, मोठं पद उपलब्ध होते, आणि इतर लोक हे शिकत नसल्याच्यामुळे त्यांना मोठे पद मिळत नाहीत, आणि म्हणूनच शिक्षित व्यक्ती जातीव्यवस्था कायम ठेवण्याच्यासाठी अधिक रुची दाखवतो। या दृष्टीने पाहता जातीव्यवस्था समाप्त करण्यासाठी शिक्षण उपयुक्त साधन ठरत नाही। ही झाली शिक्षणाची नकारात्मक बाजू। त्याउलट शिक्षणाची नकारात्मक बाजू म्हणजे भारतीय समाजाच्या खालच्या स्तरातील लोकांना शिक्षण दिले तर हे शिक्षण जातीव्यवस्थेला विरघळून टाकेल, हे त्यांच्यात बंडखोरीची प्रवृत्ती निर्माण करेल। आता सध्या 1956 दरम्यान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बोलत आहेत, भाषण करत आहेत, त्यांच्या असं लक्षात आले की हे जे शिक्षण आहे हे जर खालच्या स्तरातील लोकांना अर्थात बहुजन लोकांना जर दिलं गेलं तर कदाचित त्यांच्यामध्ये बंडखोरीची प्रवृत्ती निर्माण होईल, जातीव्यवस्थेला विरघळून टाकण्याची ताकद त्यांच्यात होईल, आणि त्याच्यासाठीच त्यांनी उद्बोधक घोषणाही केलेली होती आणि ते बोललेले होते। काय, शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे आणि ते जो प्रासन करेल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाहीत, आणि हे गुरगुरणे सम्यकवादी असणे, हे गुरगुरणे समाजक्रांतीसाठी वचनबद्ध असणे, हे गुरगुरणे समाजहित लक्षात घेऊन एकजिन्सी भारतीय समाज निर्माण करण्याच्यासाठीचे आहे, हेही या संदर्भात
आपल्याला समजून घ्यायचं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुढे म्हणतात, सद्यस्थितीतील अज्ञानामुळे आणि जातीव्यवस्थेचे समर्थक ते लोक बनलेले आहेत. एकदा त्यांचे डोळे उघडले तर जातीव्यवस्था नष्ट करण्यासाठी उद्युक्त होतील, प्रेरित होतील. बहुजन लोक जर शिकले तर ते जातीव्यवस्था नष्ट करण्यासाठी उद्युक्त होतील आणि आज ते चित्र आपल्यास दिसते आहे. बहुजन वर्गातील कित्येक संघटना जाती निर्मूलनासाठी वचनबद्ध आहेत. तसे कित्येक सभा संमेलनांमधले ठरावसुद्धा भारतीय सरकारला, भारत सरकारला पाठवलेही जात आहेत. असो, वर्तमान धोरणातील प्रमुख दोष असा की शिक्षण हे मोठ्या प्रमाणावर दिले जात असले तरी भारतीय समाजाच्या वाजवी वर्गातील लोकांना दिले जात नाहीत, खालच्या वर्गातील लोकांना दिले जात नाहीत. भारतीय समाजातील ज्या लोकांचा जातीव्यवस्थेत निहित स्वार्थ दडलेला आहे आणि जिच्यामुळे त्यांना फायदा होतो, त्या स्तरातील लोकांना जर तुम्ही शिक्षण दिले तर जातीव्यवस्था अधिक मजबूत होईल. असे न करता भारतीय समाजाच्या खालच्या स्तरातील जे लोक जातीव्यवस्था उद्ध्वस्त करू इच्छितात त्यांना हे जर शिक्षण दिले तर निश्चितच जातीव्यवस्थेच उद्ध्वस्त होईल. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं स्पष्ट मत आहे की जातीव्यवस्थेत जे निम्नस्तरावरचे लोक आहेत अशा निम्नस्तरावरच्या शूद्र अतिशूद्र मायनॉरिटीज लोकांना जर शिक्षण दिलं गेलं, ते जर उच्च शिक्षित झाले तर कदाचित शिक्षणाच्यामुळे जातीव्यवस्था उद्ध्वस्त करण्याची भावना त्यांच्यामध्ये प्रबळ रूप धारण करू शकेल. प्रत्येक वेळी कोणतेही तारतम्य न पाळण्याचे भारत सरकार आणि अमेरिकन फाउंडेशनचे शिक्षणाला मदत करण्याचे धोरण जातीव्यवस्था मजबूत करीत आहे. श्रीमंत अधिक श्रीमंत आणि गरिबाला अधिक गरीब करणे हा काही दारिद्र्य नष्ट करण्याचा मार्ग नाही. भारतात दारिद्र्य निर्मूलन करण्याचीही घोषणा सरकारकडून अजूनपर्यंत केले जात आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जे सरकारमध्ये होते त्या सरकारमध्येही गरिबी हटावचा नारा दिला गेलेला होता, परंतु तत्कालीन आणि आजचेही ध्येय धोरणे हे श्रीमंताला अधिक श्रीमंत आणि गरिबाला अधिकच गरीब करणे हा असल्याच्यामुळे दारिद्र्य नष्ट करण्याचा हा मार्ग असू शकत नाही. जातीव्यवस्था नष्ट करण्यासाठी शिक्षणाचा साधन म्हणून उपयोग करण्याच्या धोरणाला ही गोष्ट लागू होते. श्रीमंतांना अधिक श्रीमंत केल्याने पर्यायाने गरीब लोक अधिक गरीब होतात, त्यामुळे दारिद्र्यता नष्ट होऊ शकत नाहीत. अगदी तसंच वरच्या जातीतील लोकांना अधिक शिक्षित केल्याच्यामुळे आणि खालच्या जातीतल्या लोकांना कमी शिक्षित केल्याच्यामुळे साक्षरता तयार होत नाही. ही गोष्ट दारिद्र्याला जशी लागू पडते तशी जातीव्यवस्थेला सुद्धा शिक्षण हे एक साधन मानलं तर ही बाब लागू पडते. जातीव्यवस्था कायम ठेवू इच्छिणाऱ्यांना शिक्षण देण्यामुळे भारतीय लोकशाहीचे भवितव्य उज्ज्वल होणार तर नाहीच, उलट हे धोरण भारतीय लोकशाहीला मोठ्या संकटात टाकेल असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात. त्यामुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे हे चिंतन या ठिकाणी मूलगामी स्वरूपाचे आहे. मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी हे भाषण 20 मे 1956 रोजी व्हॉइस ऑफ अमेरिका या नभोवाणी केंद्रावरून केलेला आहे. त्याचं अनुवादन डॉक्टर नरेंद्र जाधव यांनी त्यांच्या बोल महामानवाचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची मर्मभेदी भाषणे खंड 2 या संपादित ग्रंथात अनुवाद केलेला आहे. हा अनुवाद रूपानं आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे लोकशाही, भारतीय लोकशाहीचे भवितव्य काय या संदर्भातील मूलगामी चिंतन आज रोजी समजून घेतलेलं आहे. हा धडा या ठिकाणी संपला, परंतु या धड्याने उपस्थित केलेले प्रश्न अजूनही तुमच्या डोक्यात असतील, त्या प्रश्नांच्या उकलसाठी आपला अध्ययन, आपला विचारचक्र सुरू ठेवा. पुन्हा भेटू पुढचा भाग घेऊन. धन्यवाद.